कोकण स्वाद सावंत पटेल अँड सिंधुदुर्ग फार्मर्स प्रोड्युसर कंपनी लिमिटेड ही कंपनी कोकणातील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन स्थापन केलेली आहे। ही कंपनी ग्राहकांसाठी कोकणातील महिलांनी व शेतकऱ्यांना तयार केलेली उत्तम व चविष्ट दर्जेदार उत्पादने उपलब्ध करून देत आहे, अशी माहिती अजित सावंत व कंपनीचे सभासद यांनी सिंधुदुर्ग लाईव्हशी बोलताना दिली। कोकण स्वाद सावंत पटेल अँड सिंधुदुर्ग फार्मर्स प्रोड्युसर ही कंपनी ग्राहकांसाठी कोकणातील महिलांनी व शेतकऱ्यांना तयार केलेली उत्तम व चविष्ट दर्जेदार उत्पादने उपलब्ध करून देत आहे। कोकणातील शेतकरी जे नैसर्गिकरित्या पिकवतात ते विकत घेऊन तेथील स्थानिक महिलांद्वारे त्यांचे विविध पदार्थ तयार करून घेते। यामुळे सर्वांना रोजगार उपलब्ध होतोच, तसेच नफ्यात भागीदारी मिळते। आज आम्ही कोकणामध्ये सावंत पटेल आणि सिंधुदुर्ग शेतकरी उत्पादक स्थापन केलं आहे। त्याचं ध्येय एकच आहे की सर्वप्रथम कोकणाचा विकास, त्याच्याबरोबर कोकणातल्या शेतकऱ्याचा विकास आणि कोकणातल्या शेतकऱ्यांची जी फसवणूक होते, जो माल बनवला जातोय शेतीमधून उत्पन्न केलेलं जातंय त्याला योग्य भाव मिळावा, हे आमचं ध्येय आहे। त्याच्याबरोबर जे काही महिला बचत गट आहेत कोकणामध्ये, त्यांच्याही मालाला जो योग्य भाव मिळत नाही तोही त्यांना आम्ही योग्य भाव मिळवून देणार आहे। तिसरी गोष्ट अशी आहे की आज कोकणामध्ये बेरोजगार जास्ती आहेत, तर त्यांना रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल हे आमचं सावंत पटेल आणि सिंधुदुर्ग उत्पादक संघाचं मुख्य ध्येय आहे। आणि त्याच्याबरोबर आम्ही जी काय आज प्रोडक्ट काढलेली आहेत ती सर्व आम्ही निस्वार्थीपणे मार्केटला कशी आणून देता येतील, जेणेकरून शेतकऱ्यांचा विकास होईल, कोकणाचा विकास होईल आणि जेणेकरून सगळ्या गोष्टीमध्ये आमचं नाव होईल आणि जास्तीत जास्त आम्ही कोकणाचा विकास करून जास्तीत जास्त प्रोडक्ट विकण्याचं आम्ही ध्येय ठरवलेलं आहे।